Hello students, welcome to CET lecture, MCQ CET lecture. Last CET lecture मध्ये आपण मिनरल न्यूट्रिशन याशी रिलेटेड काही MCQs डिस्कस केलेले होते. त्याच्यापैकी काही MCQs मी तुम्हाला आज मिनरल न्यूट्रिशनचेही टाकलेले आहेत आणि काही MCQs आपण ट्रान्सलोकेशन ऑफ फूड याच्याशी रिलेटेड पाहणार आहोत. सी दॅट इज हिअर द फर्स्ट MCQs रोल ऑफ वॉटर बघूयात. Identify the incorrect statement, that is water helps in mobility of gametes, water helps in fertilization in angiosperm, water helps in stomatal movement, water helps in seed germination. तर आता इनकरेक्ट स्टेटमेंट म्हणलेलं आहे, त्यामुळे नक्की तर इनकरेक्ट स्टेटमेंट काय असेल? वॉटर हेल्प्स इन फर्टिलायझेशन इन अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्ममध्ये फर्टिलायझेशनमध्ये वॉटरचा काही उपयोग नसतो, म्हणजे हे इनकरेक्ट आहे. The high dash dash of water helps plants to maintain internal temperature. फर्स्ट आहे सरफेस टेन्शन, दुसरं आहे स्पेसिफिक हीट, तिसरं आहे हीट वेपोरायझेशन आणि चौथा आहे ॲडेझिव्ह फोर्स. ओके, सो सी हिअर दॅट इज द हाय डॅश डॅश वॉटर हेल्प्स प्लांट्स टू मेंटेन इंटरनल टेम्परेचर. याच्यामध्ये काय येईल? बरोबर बी बरोबर आहे, स्पेसिफिक हीट. त्यानंतर नेक्स्ट, protoplasm of living cell contains how many percentage of water? That is 90 to 95%. हे आपण पाठीमागे बघितलेलं आहे. The source of turgor in plant is mineral salt, biomolecules, water, salt concentration in the root cells. तर इथं टर्गर प्रेशर किंवा म्हणजे जे काही सेल टर्जिड बनतो दॅट इज ड्यू टू द एंडोऑस्मॉसिस. आणि एंडोऑस्मॉसिस कशामुळे होतं? ड्यू टू द वॉटर. ओके, सो हिअर द आन्सर इज द वॉटर. देन नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग प्लांट्स ॲब्सॉर्ब वॉटर फ्रॉम एअर? विच ऑफ द फॉलोइंग प्लांट्स ॲब्सॉर्ब वॉटर फ्रॉम एअर? याच्यामध्ये पहिला पर्याय हायड्रोफाइट्स, इपिफाइट्स, मिझोफाइट्स आणि झिरोफाइट्स. आता याच्यामध्ये एअरमधलं जे काही वॉटर आहे ते ॲब्सॉर्ब जे करतं ते कोण करतं? तर जनरली इपिफाइट्स. देन नेक्स्ट, द फ्लोटिंग सपोर्ट प्रोव्हाइड बाय वॉटर टू द ॲक्वॅटिक प्लांट इज कॉल्ड. द फ्लोटिंग सपोर्ट प्रोव्हाइड बाय वॉटर टू द ॲक्वॅटिक प्लांट. तर आता इथं फ्लोटिंगसाठी जनरली सपोर्ट जे करतं ते ॲक्वॅटिक प्लांट्समध्ये ते बायोन्सी म्हणतो त्याला आपण. बायोन्सी म्हणजे फ्लोटिंग राहण्यासाठी. वॉटर इज नॉट रिक्वायर्ड फॉर फर्टिलायझेशन इन अल्गी, ब्रायोफाइट्स, टेरिडोफाइट्स, जिम्नोस्पर्म्स. आता जनरली याच्यामध्ये मोस्ट ॲडव्हान्स्ड जे प्लांट आहे ते कोणतं आहे? जिम्नोस्पर्म आहे. बाकी टेरिडोफाइट्स, ब्रायोफाइट्स किंवा अल्गी हे जनरली पाण्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये जे काही गॅमेट्सची मुवमेंट असते ती थ्रू द वॉटर होत असते. दॅट इज फर्टिलायझेशन टेक्स प्लेस ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ वॉटर. त्यानंतर नेक्स्ट आहे, द सोर्स ऑफ हायड्रोजन ड्युरिंग फोटोसिंथेसिस इज. तर फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये हायड्रोजन जे काही घेतलं जातं इट इज फ्रॉम द वॉटर. ओके, H2O + CO2 बरोबर आहे. आणि वॉटर मॉलिक्यूल ब्रेकडाऊन होतो आणि CO2 काय करतं तर हायड्रोजन घेतं आणि रिडक्शन होतं त्याचं CO2चं आणि कन्व्हर्जन कार्बोहायड्रेटमध्ये होतं. म्हणजे फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये वॉटर जे आहे इट इज अ सोर्स ऑफ हायड्रोजन. ओके, तर त्यानंतर आता नेक्स्ट बघूया ट्रान्सलोकेशन ऑफ फूड. याच्याशी रिलेटेड काही MCQs आहेत. पहिला आहे, ट्रान्सलोकेशन ऑफ फूड प्रायमरली टेक्स प्लेस थ्रू. आता याच्यामध्ये पर्याय काय दिलेले आहे? फ्लोएम, बी कॉर्टेक्स, सी झायलम आणि डी पित. आता याच्यामध्ये वॉटर कंडक्टिंग टिश्यू झायलम आहे, म्हणजे फ्लोएम काय आहे? फूड कंडक्टिंग टिश्यू. सो द ट्रान्सलोकेशन ऑफ फूड कशा मार्फत होईल? फ्लोएम. Next, the carbohydrates synthesized in the leaves are transported through sieve tubes, most commonly in the form of. आता आपण बघितलेलं की sieve tubes मध्ये
मिझोफिल सेलमधून काय येतं, सुक्रोज येतं, बरोबर आहे ना. आणि मग हे सुक्रोज जे आहे की शुगरचं पर्सेंटेज हे सीव ट्यूबमध्ये जास्त होतं. सो हिअर पहिला पर्याय आहे ग्लुकोज, दुसरा आहे सुक्रोज, तिसरा आहे ट्रायोज शुगर आणि चौथा आहे पित्त. म्हणजे इथं कोणता पर्याय बरोबर येईल, सुक्रोज. इफ द रेट ऑफ ट्रान्सलोकेशन ऑफ फूड इज स्लो, द रेट ऑफ फोटोसिंथेसिस विल बी. बघा, जर ट्रान्सलोकेशन फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन होतं म्हणजे काय होतं, ट्रान्सफर ऑफ द फूड दॅट इज फ्रॉम द सोर्स टू द सिंक. आणि सोर्स रिजन की जिथं फूड मटेरियल तयार होतं. मग इथं फूड मटेरियल तयार होतं ते सोर्स रिजनमध्ये की कोणत्या प्रोसेसद्वारे तयार होतं, फोटोसिंथेसिस. मग फोटोसिंथेसिसचा जेवढा रेट जास्त असेल तेवढं काय होईल, सुक्रोज जास्त प्रमाणात तयार होईल आणि तेवढा ट्रान्सलोकेशनचा रेट हा काय होईल, वाढेल. मग इथं क्वेश्चन काय दिलेलं आहे बघा, इफ द रेट ऑफ ट्रान्सलोकेशन ऑफ द फूड इज स्लो, जर ट्रान्सलोकेशनचा रेट जर स्लो असेल, द रेट ऑफ फोटोसिंथेसिस विल बी काय असेल तिथं मग नक्कीच तो कमी असेल फोटोसिंथेसिसचा रेट, की जेणेकरून फूड मटेरियल हे इथे काय होईल, कमी तयार होईल. म्हणजे इथं काय पर्याय येईल बघा, रिमेन सेम, दुसरा पर्याय आहे डिक्रीज, इन्क्रीज, डबल्स. इथं फोटोसिंथेसिसचा रेट काय असेल, डिक्रीज असेल. ओके, मुंज फ्लो हायपोथेसिस एक्सप्लेन्स. पहिलं ट्रान्स्क्रिप्शन, दुसरं ट्रान्सडक्शन, तिसरं ट्रान्सपिरेशन आणि चौथं आहे ट्रान्सलोकेशन. तर मुंज फ्लो हायपोथेसिस हा कशाशी रिलेटेड आहे, ट्रान्सलोकेशन. ट्रान्स्क्रिप्शन ही प्रोसेस वेगळी आहे, ओके. ट्रान्सडक्शन ही प्रोसेस वेगळी आहे आणि ट्रान्सपिरेशन दॅट इज द रिमूव्हल ऑफ द वॉटर, ओके. तर इथं ट्रान्सलोकेशन ही प्रोसेस म्हणजे हाऊ द फ्लो ऑफ द फूड मटेरियल टेक्स प्लेस दॅट इज फ्रॉम द सोर्स टू द सिंक रिजन, हे ट्रान्सलोकेशनमध्ये सांगितलेलं आहे. फक्त थोडं कन्फ्युजन व्हायचं नाही. ट्रान्स्क्रिप्शन प्रोसेस वेगळी आहे की ट्रान्स्क्रिप्शन प्रोसेसमध्ये काय होतं, mRNA पासून DNA तयार होतो, त्याला आपण ट्रान्स्क्रिप्शन म्हणतो. ट्रान्सडक्शन हा कन्सेप्ट खूप वेगळा आहे, बायोटेक्नॉलॉजीमधला आहे तो कन्सेप्ट. ट्रान्सपिरेशन रिलीज ऑफ द और रिमूव्ह ऑफ द वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर्स फ्रॉम द एरियल पार्ट ऑफ द प्लांट, त्याला आपण ट्रान्सपिरेशन म्हणतो. पण मंच हा हायपोथेसिस काय सांगतो, दॅट इज द ट्रान्सलोकेशन दॅट इज द मूवमेंट ऑफ द फूड. मास फ्लो हायपोथेसिस रिगार्डिंग ट्रान्सलोकेशन ऑफ फूड वॉज गिवन बाय. नक्की सायंटिस्ट कोण असेल हे बघा, पहिलं केल्विन, दुसरं डिक्सन, मुंच आणि डी आहे क्रेब्स, ओके. नक्कीच काय असेल, मुंच. द प्लांट पार्ट्स वेअर कार्बोहायड्रेट फूड इज सिंथेसाइज्ड आर कॉल्ड. बघा, द प्लांट पार्ट वेअर कार्बोहायड्रेट सिंथेसाइज. कार्बोहायड्रेट म्हणजेच फूड मटेरियल सिंथेसिस होतं. कोणत्या प्रोसेसद्वारे फूड मटेरियल सिंथेसिस होतं, फोटोसिंथेसिस प्रोसेसद्वारे, ओके. आणि फोटोसिंथेसिस कुठे होतं, मग लिव्जमध्ये, बरोबर आहे ना. म्हणजे इथं काय येईल बघा, तर प्लांट पार्ट्स वेअर कार्बोहायड्रेट फूड इज सिंथेसाइज्ड आर कॉल्ड सिंक एंड. सिंक एंड की जिथं फूड मटेरियल ट्रान्सफर होतं त्याला सिंक एंड म्हणतो आपण. कंझम्पशन पॉईंट, सिंक एंडच कंझम्पशन पॉईंट असतो. सप्लाय एंड की ज्याच्यामध्ये फूड मटेरियल तयार होतं त्याला सप्लाय एंड म्हटलं जातं, त्याला सोर्स आपण म्हणतो सध्या. आणि स्टोरेज ऑर्गन, तर इथं काय येईल, तर सी पर्याय बरोबर आहे, सप्लाय एंड. सप्लाय एंड म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, सोर्स, ठीक आहे, की जिथे फूड मटेरियल तयार होतं. विच ऑफ द फॉलोइंग प्लांट पार्ट इज मोस्ट ॲक्टिव्ह इन फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये मोस्ट ॲक्टिव्ह कोणता पार्ट असेल, लिव्ज, यंग स्टेम, ग्रीन सेपल्स, कॉर्टिकल्स. नक्कीच काय असेल, लिव्ज, की इथं फोटोसिंथेसिस प्रोसेस ही लार्ज अमाऊंटमध्ये फोटोसिंथेसिस प्रोसेस होते. देन नेक्स्ट क्वेश्चन बघा, द प्लांट पार्ट्स वेअर फूड इज सप्लाइड इज कॉल्ड. कोणता एंड, त्याला म्हणणार आपण सिंक एंड, बरोबर आहे ना. जिथं फूड मटेरियल तयार होतं त्याला सोर्स किंवा त्याला सप्लाय एंड म्हटलं जातं, ओके. म्हणजे लिव्ज आर द सप्लाय एंड, बरोबर आहे ना. म्हणजे इथं जर आपण हे जर प्लांट पार्ट जर बघितला, दॅट इज हिअर आर द रूट, ओके, अँड हिअर इज द लीफ, ओके. सो हिअर इट इज द सोर्स,
कोणता एंड म्हटलं जातं? सप्लाय एंड. सप्लाय एंड. ओके. आणि हे फूड मटेरियल हे स्टेमकडे किंवा इथं रूटकडे दिलं जातं. दॅट इज इट इज द सिंक किंवा यालाच कन्झम्पशन एंड असं म्हटलं जातं. कन्झम्पशन एंड. दॅट इज वेअर फूड इज ट्रान्सफर. दॅट इज द कन्झम्पशन एंड. सो सिंक एंड ऑर द कन्झम्पशन एंड. ठीक आहे. क्वेश्चन पुन्हा एकदा बघा. द प्लांट पार्ट वेअर फूड इज सप्लाय इज कॉल्ड. मग फूड सप्लाय एंड होईल का? तो नाही. सोर्स एंड. सोर्स एंड म्हणजे सप्लाय एंड. त्यानंतर सिंक एंड आणि डी आहे रिसिविंग एंड. आता सिंक एंड म्हणजेच कोणता आहे? कन्झम्पशन एंड किंवा त्यालाच आपण रिसिविंग एंड म्हणणार. बरोबर आहे. मग इथं फूड मटेरियल सप्लायड. बरोबर आहे. जिथं सप्लाय केला जातो त्याला काय म्हटलं जाईल? इथं सिंक एंड. म्हणजे कोणता पर्याय बरोबर येईल? 8वा पर्याय बरोबर आहे, सिंक एंड. देन नेक्स्ट, अ प्लांट इन विच ट्रान्सलोकेशन ऑफ सोल्यूट ऑकर्स थ्रू सीव ट्यूब्स मस्ट बी अ जिम्नोस्पर्मिक प्लांट, एंजियोस्पर्मिक प्लांट, टेरिडोफाइट, ब्रायोफाइट. आता याच्यामध्ये एक कन्सेप्ट लक्षात ठेवा की जे लोअर मोस्ट प्लांट आहेत की जेणेकरून टेरिडोफाइट सुरुवातीला सगळ्यात लोअर मोस्ट म्हणजे अल्गी नंतर काय येईल? ब्रायोफाइट. ब्रायोफाइट नंतर टेरिडोफाइट. टेरिडोफाइट नंतर जिम्नोस्पर्म आणि जिम्नोस्पर्म नंतर मोस्ट इव्हॉल्व म्हणजे एंजियोस्पर्मिक प्लांट. आता याच्यामध्ये जनरली एंजियोस्पर्म जे आहे, एंजियोस्पर्म these are the most इव्हॉल्व. आणि या एंजियोस्पर्म मध्ये फक्त काय आहे? तिथं सीव ट्यूब्स तयार झाले. सीव ट्यूब्स. ठीक आहे. बाकी जिम्नोस्पर्म, त्यानंतर टेरिडोफाइट, त्यानंतर ब्रायोफाइट, यांच्यामध्ये जे काही मुवमेंट आहे दॅट इज मुवमेंट ऑफ द फूड. इट इज बाय द सीव सेल्स. इट इज बाय द सीव सेल्स. म्हणजे मोस्ट इव्हॉल्व काय आहे? एंजियोस्पर्मिक फ्लावरिंग प्लांट की ज्याच्यामध्ये फूड मटेरियल हे फक्त सीव ट्यूब्स मार्फत ट्रान्सफर केलं जातं. दॅट इज ट्रान्सलोकेशन ऑफ फूड इज टेक्स प्लेस बाय द सीव ट्यूब. ट्यूब लाईक स्ट्रक्चर इव्हॉल्व प्लांटमध्ये तयार झाले. आणि हे जे आहे बाकी यांच्यामध्ये सीव सेल्स तयार झालेले आहेत आणि सीव सेल्स मार्फत हे फूड मटेरियल हे ट्रान्सफर केलं जातं. म्हणजे इथं बघा क्वेश्चन, प्लांट इन विच ट्रान्सलोकेशन ऑफ सोल्यूट ऑकर्स थ्रू सीव ट्यूब्स मस्ट बी अ. सीव ट्यूब मार्फत जे काही ट्रान्सलोकेशन होईल ते कशामध्ये होईल? मग नक्कीच एंजियोस्पर्मिक. पहिला पर्याय जिम्नोस्पर्मिक प्लांट दिलेले, बी एंजियोस्पर्मिक, सी टेरिडोफाइट आणि डी ब्रायोफाइट. म्हणजे कोणता आन्सर बरोबर येईल? एंजियोस्पर्मिक प्लांट. देन नेक्स्ट क्वेश्चन, ट्रान्सलोकेशन ऑफ फूड ऑकर्स ओनली इन अपवर्ड डिरेक्शन, ओनली इन डाउनवर्ड डिरेक्शन, ओनली इन लॅटरल डिरेक्शन, डी अपवर्ड, डाउनवर्ड अँड लॅटरल डिरेक्शन. कोणता पर्याय बरोबर येईल? डी पर्याय बरोबर आहे. कारण अपवर्ड मुवमेंट कशी होते बघितलेले आपण. इन जर्मिनेटिंग सीड अपवर्ड मुवमेंट होते किंवा ग्रोईंग रिजनकडे जेव्हा फूड मटेरियल सप्लाय होईल इट इज ऑल्सो द अपवर्ड. आणि डाउनवर्ड तर रेग्युलर आपण लॉजिट्युडनलमध्ये बघितलेले आहे, फ्रॉम द लीव्स टू द रूट. ठीक आहे. आणि लॅटरलमध्ये फ्लोएम टू द पिथ किंवा फ्लोएम टू द कॉर्टेक्स. ओके, दिस आर द लॅटरल. त्यामुळे हे तीनही पर्याय एकत्रित असं डी दिला आहे पर्याय. म्हणजे इथं आन्सर काय येईल? बरोबर डी हे आन्सर बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, इन द जर्मिनेटिंग सीड्स द फूड इज मोबिलाइज्ड फ्रॉम. जर्मिनेटिंग सीड्समध्ये फूड कुठून मोबिलाइज होईल? एम्ब्रिओ टू कॉटलेडॉन, प्ल्युमिल टू रॅडिकल, रॅडिकल टू प्ल्युमिल, कॉटलेडॉन टू द डेव्हलपिंग सीडलिंग. तर इथं पर्याय कोणता बरोबर येईल? कॉटलेडॉन टू द डेव्हलपिंग सीडलिंग. म्हणजे बघा आता एम्ब्रिओ टू कॉटलेडॉन हा कन्सेप्ट येणार नाही, कारण इथं हे दोन कॉटलेडॉन असतील. बरोबर आहे. हे रॅडिकलचा पोर्शन की जिथून रूट डेव्हलप होईल आणि हा सीडलिंग तयार होईल. बरोबर आहे. त्यामुळं हा सगळा पोर्शन म्हणजे एम्ब्रिओ असेल, त्यामुळं हा पर्याय बरोबर नाही आहे. बरोबर आहे. त्यानंतर दुसरा पर्याय जो दिलेला आहे प्ल्युमिल टू
महत्त्वाचा असेल तर प्लिमिलकडून रॅडिकल असं होणार नाही, कारण तिथं काय अजून लीव्ज तयार झालेले नसतात. रॅडिकल टू प्लिमिल शक्य नाही आहे, कारण रॅडिकल हा रूटचा पोर्शन असतो. रॅडिकलपासून रूट्स डेव्हलप होतात, बरोबर आहे. म्हणजे हे रॅडिकलचा पोर्शन आहे, रूट्स डेव्हलप होते. आता हा काय आहे, कॉटिलडॉन, ठीक आहे. आणि या कॉटिलडॉनकडून या जर्मिनेटिंग जे काही सीडलिंग आहे, डेव्हलपिंग सीडलिंग जे आहे, त्याच्याकडे फूड मटेरियल हे सप्लाय होतं, दॅट इज अपवर्ड डिरेक्शन. हे आपण बघितलेले आहे ऑलरेडी. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ सिंक एंड. सिंक एंड की जिथं फूड मटेरियल सप्लाय होतं त्या एंडला आपण काय म्हणतो, सिंक एंड, बरोबर आहे ना. त्यालाच आपण कन्झम्पशन एंड असंही म्हणतो. आणि जिथं फूड मटेरियल तयार होतं त्याला काय म्हणतो आपण, सप्लाय एंड किंवा सोर्स, बरोबर आहे. आता हा कन्सेप्ट चांगला लक्षात ठेवा. मग विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ सिंक एंड. नॉट म्हटलेलं त्याने नक्कीच काय येईल, लिव्ज येईल, कारण फ्लावर्सला फूड मटेरियल सप्लाय होतं, बर्ड्सना होतं, फ्रुट्सला होतं. परंतु लिव्ज असे आहेत की जे काय करतं, फूड मटेरियल तयार करतं. म्हणून लिव्ज काय येईल, कोणता एंड येईल, इट इज द सोर्स एंड. ओके, इट इज नॉट द सिंक एंड. रॅडियल ट्रान्सलोकेशन ऑफ फूड ऑकर्स. रॅडियल ट्रान्सलोकेशन कशामध्ये येईल बघा, फ्रॉम पिथ टू द कॉर्टेक्स, फ्रॉम कॉर्टेक्स टू द पिथ, ओके, फ्रॉम वेन्स टू द मिझोफिल सेल, फ्रॉम मिझोफिल सेल्स टू द वेन. आता ॲक्च्युली इथं पिथ टू द कॉर्टेक्स याच्याऐवजी फ्लोएम टू द कॉर्टेक्स असा पाहिजे ॲक्च्युली पर्याय. तर त्यामुळे इथं ए पर्याय आपण बरोबर करूयात. रॅडियलमध्ये काय होतं, द मुवमेंट इज टेक्स प्लेस फ्रॉम फ्लोएम टू द पिथ. ओके. Which of the following is not, next question. During translocation, the Turger gradient is formed from. During translocation, the Turger gradient is formed from sink to the source, source to the source, source to the sink, सिंक टू द सिंक. टर्गर ग्रॅडियंट कसं डेव्हलप होईल, फ्रॉम सोर्स टू द सिंक. कारण सोर्स मधला जे काही सीव ट्यूब जे असतात तिथे ॲक्च्युली टर्गर ग्रॅडियंट, टर्गर प्रेशर डेव्हलप होईल आणि मग त्याची मुवमेंट सोर्स टू द सिंक होईल. नेक्स्ट क्वेश्चन. द प्रोटोप्लास्ट ऑफ नेबरिंग सीव ट्यूब इज कनेक्टेड थ्रू प्लाझ्मोडेस्माटा, सीव प्लेट्स, स्टोमाटा, सीव सेल्स. आता दोन नेबरिंग सीव ट्यूब्सच्या मध्ये काय असणार आहे, सीव प्लेट असणार आहेत की जे कसं असतात, परफोरेटेड असतात, जे छोटे छोटे छिद्र असतात त्याला, की ज्याच्यामधून हे सायटोप्लाझम हे एका सीव ट्यूबमधून दुसऱ्या सीव ट्यूबमध्ये ट्रान्सफर केलं जातं. त्या म्हणजेच प्रोटोप्लाझम हे एका सीव ट्यूबमधून दुसऱ्या सीव ट्यूबमध्ये ट्रान्सफर होणारा जो काही कनेक्टिंग लिंक आहे दॅट इज द नोन ॲज द सीव प्लेट. म्हणजे हा कन्सेप्ट बघा इथं. समजा आता ही एक सीव ट्यूब आहे, बरोबर आहे. आता ही दुसरी सीव ट्यूब येईल, ठीक आहे, दुसरी सीव ट्यूब, पुन्हा ही तिसरी असेल. तर या सीव ट्यूब मधला प्रोटोप्लाझम या सीव ट्यूब मध्ये कनेक्ट कसा होईल, दॅट इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दी सीव प्लेट. म्हणजे इथं जे असते ती काय असते, सीव प्लेट, ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दी सीव प्लेट. आलं लक्षात. म्हणजे इथं सुद्धा काय असेल, इथं सीव प्लेट असेल. ओके, सो इट इज ऑल्सो द सीव प्लेट. आणि मग इथून प्रोटोप्लाझम या सीव प्लेटमध्ये येईल, तिथून सीव ट्यूबमध्ये येईल, पुन्हा या सीव ट्यूबमध्ये. सो ओके, सो दिस स्ट्रक्चर इथून इथंपर्यंत जे असेल हे काय आहे, सीव ट्यूब. इट इज द सीव ट्यूब. ओके. Then next question, the sap that flows out of the stem comes from. जो सॅप बाहेर येतो तो कोणता असतो, दॅट इज द प्लाझ्मोडेस्माटा, झायलम, फ्लोएम, मेडुलरी रेज, पिथ. सॅप दॅट फ्लोज आउट ऑफ द स्टेम कम्स फ्रॉम फ्लोएम. ओके. Translocation of sugar in flowering plants occurs in form of the glucose, starch, maltose, sucrose. Okay, food material transport होईल that is in the form of the sucrose. Okay,
Then next question, photosynthesis are transported from sink end to source end of higher plants through. Photosynthesis are transported from sink end to source end of higher plants through cambial cells, pith cells, phloem cells, xylem cells. तर ॲक्च्युली हे काही जे काही फोटोसिंथेटिस हे तयार होतील दॅट इज फ्रॉम द थ्रू द फ्लोएम सेल्स. बघा, दो पोटॅटो ट्यूबर्स डू नॉट मॅन्युफॅक्चर ऑर्गॅनिक फूड. पोटॅटो ट्यूबर्स हे कुठे असतात? सॉईलमध्ये असतात. ते स्वतः फूड मटेरियल तयार करत नाहीत. ॲक्च्युली फूड मटेरियल कुठं तयार होतं? लीव्समध्ये होतं, पोटॅटोमध्ये. इट इज स्टोअर्ड इन देम इन लार्ज अमाऊंट. परंतु फूड मटेरियल स्टोअर कशामध्ये होतं? पोटॅटोमध्ये होतं. दिस इज ड्यू टू कन्व्हर्जन ऑफ स्टार्च इन टू द ट्यूबर, synthesis of food in the leaves, its translocation to the tubers and conversion into starch, synthesis of hexose sugar, formation of sugars in their conversion into starch in the tubers themselves. आता इथं पर्याय कोणता बरोबर येईल बघा? तर कन्व्हर्जन ऑफ स्टार्च इन द ट्यूबर बरोबर आहे. परंतु इथं दुसरा पर्याय जो आहे ते काय आहे? महत्त्वाचं आहे की सिंथेसिस ऑफ फूड इन द लिव्स. ॲक्च्युली फूड मटेरियल बटाटे कुठं असतात? सॉईलच्या खाली असतात. पण फूड मटेरियल फोटोसिंथेसिस प्रोसेसद्वारे कुठे तयार होईल? लिव्समध्ये. लिव्समध्ये तयार होणारं फूड मटेरियल हे ट्रान्सलोकेशन प्रोसेसद्वारे कुठे येईल? रूटपर्यंत येईल. आलं लक्षात? आणि इथं मग या सुक्रोजचं कन्व्हर्जन हे स्टार्चमध्ये होतं आणि त्यामुळं बी पर्याय बरोबर आहे. सिंथेसिस ऑफ फूड इन द लिव्स, इट्स ट्रान्सलोकेशन टू द ट्यूबर्स अँड कन्व्हर्जन इन टू द स्टार्च. ओके, म्हणजे इथं बी पर्याय बरोबर आहे. ओके स्टुडंट, वी स्टॉप हिअर. राहिलेले क्वेश्चन एक्स्ट्राचे या पॉईंटवरती जे आहे थोडेफार, आणि बाकी मिनरल न्यूट्रिशनचे अजून काही एक्स्ट्रा क्वेश्चन्स मी तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्ही सॉल्व करायचे. ओके, ठीक आहे, आपण इथे थांबूया.